तर आता कोकमा ना किती घालतलो कोकमा आणि येऊन पोचलो आम्ही तडीर आणि मासे आता त्या पिशवीत घेतो आम्ही. पिशवीत घे, बाडली हयच कोणची तरी होती ती हयच राहून दे पिशवीत नसत काढूक जमात कमी येऊ ते बघ पुढे लागले. चल आता पटकपट भाऊ पेचून काढतलं मासे. थांब मी काढतोय तो ऐकलं. सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच दिवसांनी जातो मासे पकडू. जाळी मारतलो आणि बघूया काय गावता. कारण आज असं शुक्रवार आणि आज काय मासे खालव नाही हो. तर म्हटलं संध्याकाळसाठी काहीतरी मासे बघूया. तर मी जातलो आहे आणि सोबत श्रेयस असा व तिथून होडी घेऊन येता. आधी होडी लावून आम्ही जाळी सोडवून घेतलो आणि मग नंतर श्रेयसने मी जातलो आणि ताबडतोबच जाळी उचलतलो. थोड्या वेळ ठेवतलो आणि एक 15-20 मिनटं ठेवून ताबडतोब उचलतलो. काय गावात तर गावात निस्त्याक गावलं तरी काय नाही. तर चला जाऊया. आणि सध्या मासे मार्केटमध्ये खूप महाग आहेत आणि तसे कमीच असत म्हणून आम्ही म्हटलं आज आपण जाऊन बघूया नदीत. तर चला आता तो होडी हाणता बघूया. श्रेय होडी घेऊन येता. हे जरा सावळी होडी लावतलो आणि जाळी सोडून घेतलो. चल पटापट. होडी कोणी नेल्यान काय रे आमची. चला तर श्रेयस होडी घेऊन येतो. आम्ही आधी जाळी सोडून घेतो. दाखवक नाही गावाची सोडवताना. तर चला चला तर मित्रांनो, आमची जाळी सोडवून झाली आणि आम्ही आता चाललो. काही चाललो मासे पकडू. आता हे दमलेलो हा जाळी सोडून. आता मासे कसे धरतलो काय कळना नाही. तर आम्ही आधी एक जाळा मारून बघतलो त्याच्यात काय गावता काय. तर दुसरा मारायचा बरोबर गावला तर. नाही तर तसंच ठेवून यायचा आणि सकाळी बघायचा काय. सकाळ तागत ठेवायचा, उद्या सकाळी परत बघायचा काय गावता काय. पण आमका मासे खाऊचेच असत. तर चला आता डायरेक्ट बघूया. मारताना दाखव गावाचा नाही. ट्राय करीन कसा मारता होता दाखवचा. पण वाटणार नाही होडी ओलवचा प्रॉब्लेम होतो तो. आणि तो जाळा टाकतलो थंयसून आणि मी होडी ओलवतलो. माझ्या बाजून ऑटोमॅटिक जाताला थंयसून टाकूचा लागतं कारण ते दगड असत खाली. सो चला बघूया काय गावतं आता. सांगा तर माझ्या चॅनलला व्हिडिओ टाकतोय. त्याचं पण चॅनल आहे. काय नाव तुझ्या चॅनलचा? श्रेयस साळकर ब्लॉग्स. तर नवीनच चालू केला ना. रोज टाकूक सांगतोय तो ऐकणार नाही. हां रोज टाकू काय व्हिडिओ. काय नाही काय मम्मीने हे केलं मम्मीने ते केलं. चल बघूया मासे काय गावतात ते. तर मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो नदीत आणि हे बघा इथे आम्ही एक आता जाळा मारून घेतो. ह्या जाळा असा लहान माशांचा म्हणजे छोटे पेडवे वगैरे काय असतील तर बघूया काय गावता. आमका निस्त्याक तरी गावा व्हाया होता पण आता सध्या भरती चालू आहे त्यामुळे बघूया. टाकूक सुरुवात कर. टाकीत राहू चल. आता मी मोबाईल ठेवतोय आणि आधी हो माग मारून घेतोय. नाही तर माका मारूक गावाचं नाही. वारो असा बरोबर. टाकायचं तोंड खाली. ओके. आता आम्ही आधी मारून घेऊया. थांब थांब थांब. ते एका आटीन होलवून भारी पडतलो मालव. तर अशा प्रकारे आम्ही माग आता मारून घेतलो. पूर्ण त्या तागत जातलो नदी तागत. मग झालो मारून काय दाखवते आता. ठेवतंय वारो असा भरपूर आणि एका हातीन होलव जरा भारी पडतं. मासे असं ते बघा उडतात. माका वाटतं पेढी होते सगळे ऐकलं. माहिती बघ ते पुढे अडकला वाटतं का ते भेंडाकडे. या बाजून घ्या या बाजून बघा अडकला. उचल घाल हात खाली. अडकता बघ ते पळतात. थांब थोडं वेळ थांब.
उडी मारतात तेव्हा हयती बैती वाडाकली कसलो मासो होतो दाखवूया. पडतलो पडतलो पडतलो. घे उतर घे पट करून घे पट करून काढ. तर पेढी असं तेव्हा पुढे किती उडतं भरले तर नाकात न बांधतले काढे सर आमच्या. बघूया कसं काय तर काय पेढीच आहे ना. ही बघूया टाकली काढ पट करून वड पट करून वड जोरात. एक मासो काढू एक टाकली पडली वाटतं. मासे पडत होत असत ते. बघूया थोडे वेळ थांबान बघ उचलूया. मासे आमचं निस्त्या खोल झाला आता. बारीक सारीक मासे म्हणजेच पेढी अडकतात तेव्हा काढते. काढशील तोंडाकडसून काढ तेव्हा पाठीमागे वेग हवी ती पटकन काढा ती. हां तशी असा धरू नको हातीत. दाखव तरी आता हे तो काढा देईन मग दाखव. तर पेढी असत म्हणजे निस्त्याक तर झाला आमचा. तोंड त्याचा खुल्ला करायचा. हां आहे तसा तोंड धर आणि वाढायचा. ओके हां आहे तसा. शिकलो आता शिकलो. काट्यार अडकला बघ वर पाठीर आहे ते दाखव. हा ना दिसणार नाही थांब. बारीक पेडवी असं तेव्हा आणि बारीक माशाचाच जाळा आम्ही मारलो. पेढी किंवा बोडावं फोडावं असलं तर गावतले बारीक तोंडावाले. चल ठेव तिकडे कोणतरी घर येवतं. उडी गेली उडी वाऱ्यानं जाता मला खरी एक मास अडकलो आणि दाखवते झाड्यात. मला आवता अडकला तेव्हाच थंय कमी पडला. बघ खाली खाली जाता तेव्हा मासो अडकलो गोंदावला आहे बघ. नंतर पुढे येला नाही वाडा. चल आता मासे आम्ही थोडेसे काढून घेतो आधी काय गावतं तितके मग दाखवतो थोड्या वेळ. काय नाही तसे वडीच चला येतो होतो होतो बघ पेढीच होती. घे ती बघ गेली पाठसून दुसरी उडान. त्याच्या पाठी अडकले पटापट काढ वड जोरात. सूत नाकात नाही धरायचा डोळ्याकडे धर त्याच्या डोळ्याकडे. हां चल चल जाऊन देत आहे तसं. ह्या काढा अडकला आता तशीच पाठी गेली पाठची गेली. चल तर आमका 5-6 पेढी गावले आहेत. 5 आहेत ना 5 आहेत म्हणता. आणि जातात ते कारण पाण्यात पण मळकी खूप आहे त्यामुळे ते जाळा त्यांना दिसतात लाल लाल झालेला त्यामुळे ते वर उडी मारून जातात. तर बघूया थोडं वेळ अजून थांबतलो आम्ही आणि मग घरी जायचं. आजची चटणी झाल्याशी मतलब काय. चला तर मित्रांनो आता आमका थोडा वेळ थांबायचं असा. तर एक थोडा वेळ थांबून बघूया काय गावता काय. मळकी खूप आहे पाण्यात त्यामुळे मासं येणार नाही जाळ्याच्या जवळ म्हणून आम्ही एकच जाळा मारला. आता दुसऱ्या जाळ्याची वाट लागते उद्या तागत. तर आता थोडा वेळ थांबतो आम्ही असे फिरान येतो पुढे. हेच म्हणता
म्हटलं होडी बोलवतो सर, तिकडे जाऊन येतो आम्ही पुढे. चला बघूया मित्रांनो. आम्ही फिरत फिरत फुलापर्यंत येलो आणि या साईडला सगळेजण घरे होतात. एक मुस खुली आहे त्याच्यापासून पाणी येतं आणि पाणी आता भरता, त्यामुळे माशाची गॅरंटी कमी दिसता. पाणी सुकत असलं असतं तर थोडा कमी असणं असतं आणि वारो पण बऱ्यापैकी आहे. तर आता बघूया आपण उचलून आणि आमचं थोडेसे गाव होते म्हणजे चटणी तरी झाली असते ऑलमोस्ट. आता बघूया काय गावता का आणि थोडा वेळ थांबूया आणि जाऊया. या साईडला सगळे लोक घरे होतात. या साईडला तळानी साईड ही आणि या साईडला आपली हडी साईड. हे पण दमलो वाटतं होडीवर. जाळ्याकडे गेलो बघूया काय गावता काय. काय बोल लाल लाल झाला झाडा मुळकी होता कसा आणि झाला कसा. खाली बघ घाण ना म्हणून तो बघ तो बघ. एक मासं गावलो. पटापट काढा, असं लावलंस तर खूप वेळ लागतो. तो आपल्या घरात पण जायचा, त्या असा तोडायचा, तोंडा काढायचा, तोंड बाहेर काढायचं, पटकन येतो. मासे काढणार हो नाही ना, त्यामुळे म्हाका वाटतं ह्यो रात्र करतो आमका होय म्हणून तर मीच काढतोय. तर मी घेतोय काढून, नाही तर मान मोडतं वाटतं त्याची. काढलं दाखव. जाळा खाली टाक, जाळा खाली टाक. चल ठेव, चल बघूया. हात नाही पत्तो तो भाई एक अडकलं वाटतं. गेलो तसं धरूनच घे. असं काढू जमात कमी येऊ ते बघ पुढे लागले. चल आता पटकपट भाऊ पेचून काढतलं मासे. थांब मी काढतो इथं, ऐकलं, पेचून काढतलं, खराब होतलं. बघा दोन दोन अडकलो होतो हे काय मेले मेलेलेच काढा. माझ्या जागेला जाते. चेरा चेर एक पेढा असं तोडायचा असतं. किती पटकन त्या घाटा अशा आपण जाम करून ठेवतो. मान अडकलेली त्याची खूप. आता मोडत दिसती अर्धी शेर आहे खाण्यात आमच्याकडे. थैसून वडा थैसून तुमको बरं मासे संपले वाटतं सगळे. मासे काय लागतं ते काय लाल लाल झाला सगळा जाळ.
दिसत असतलं त्यांका. इथं बघा एक हे 2-3 आमचा मिस्टेक झाला आता काय. त्या गावले नाही गावले. जिवंत मासे, ताज्या माशाचा चटणीच करायची, चटणी माशाची बा. इथं आणि एक 2 गावले ना. आता चटणी झाली मस्त की लाल चटणी. जर मळती नसती तर आणि गावले असते. मोठा जाळा मारला असतो आणि अजून कितीतरी गावले असते. काढून संपले नसते. काढून संपले नसते आपल्याला. वारू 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 आणि एवढ्याच जागेत गावतो, पुढे नाही गावायचे. दोन 3 एकत्र 3 फक्त 3 झाले ना. असे काढू काय पटापट. कसे काढतात पटापट. तर जमला आता संध्याकाळ बरोबर. उद्या परभण ते काय भटाचा जेवण तांबडी फिरवूया. आणि एक दुसरं काय नाही. बडं गावलं असतं तर मस्त काय केलं नसतं. पेढी गावतं. मासू मोठं घाण ती. थोडा वेळ आणि काय गणू गावलं गणू. काढू कंटाळ. काटे असतं. डोक्यात धार असत. काढू कंटाळ येतात. टोकला असता. का म्हणतात गणू. दोन गणत. कोणते पेड ताजे मासे खायचे काय. ताजे ताजे मासे खायचे नाही. आणि मध्येच पडलं. इथे रे का पेढीच गावतं. सगळे पेढी गावतात वाटतं. 2-3च वेगवेगळे गावले होते. काय गावतात फक्त गणूच एक वेगळं. आणि ती एक चेर ती पेढीच प्रकार. आणि ठेवते मी. त्याच्यात टाकतात. मित्रांनो आमचा जाळा बघा सफेद होता आणि झाला लाल लाल भडक. टाकताना कसा होता सफेद जाळा. आता उचलताना लाल झाला. लाल नसता
इतके मासे गावणार असते ना हे काढून त्याच्यापेक्षा कंटाळा जास्त. येतो, काढून एवढे गावणार असते. घाण खूप झाली यार. अनलिमिटेड गावणार असते, अनलिमिटेड. घाणीमुळे ना घाणीचं पाणी बघ किती येतं होडी येत. घाणी एक गावली. संपत्तीला ना सरला इथपर्यंत आजपर्यंत सरला थंय लास्टला आहे का तो काय ह्यो शेवटचो. शेवटचं मासो. चला तर मित्रांनो, ह्याची करतर आम्ही घराकडे नेऊ चटणी चटणी, मालवणी स्पेशल चटणी. एवढे गावले. हा ना पाव काय चला तर मित्रांनो, आपल्या एवढे मासे गावले दाखव. सगळे पेडवे असत गावले असते भरपूर, पण जाळ्याची बघा काय अवस्था झाली. मळकी आहे सगळी, पाणी आहे एकदम, जाळा लाल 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 झाला, सगळी माती माती झाली आहे, त्यामुळे जास्त काय गावलं नाही. तर चला आता जाऊया आणि जाऊन आम्ही त्याची बनवतो मस्त की चटणी, ती पण दाखवू शक्य झाली तर दाखवूया ना. चला तर जातो, मस्त वाटतं ना, कसलं सीन वाटतं. आणि येऊन पोचलो आम्ही तडीर, आणि मासे आता त्या पिशव्यात घेतो आम्ही. पिशव्यात घे, बादली हयच कोणची तरी होती ती, हयच राहून दे पिशव्यात वच सगळे. बॉटल बाजूक काढ, ती माझ्या हातीत इथं घाण लागतली. मासे वत वत. अगदीच काय नसणार नाही, तसे 2-3 माणसांका 2 निसते का पूर्ण इतके मासे होत. चला तर आता जाऊन करूया चटणी त्याची ना. चल. तर आपला एक मित्र येलो आहे बघा, सावंत कालावले तो, आणि आपल्याजवळ ट्रॅप नेऊ गेलो. आधी नेलेले नाही, कोणी नेल्यान तो? संदीप सावंत, म्हणजे बघा याच्या भावान गावलेले ते का कुर्ले नक्की उगा सांगा नको. गावलेले ना, हां मोठे होते म्हणजे कुर्ले गावतात तर माझ्या पिंजऱ्यात. तर आता परत नेऊ गेलेत आपल्याकडे ट्रॅप. ह्यो काय आपला मित्र पहिल्यापासून, हडीकरांचो भाचो, जावय भाचो, साळकारांचो भाचो आणि सुरव्यांचो जावय. काय कुर्ले. तर मित्रांनो, आम्ही आता पेढी आणलो, त्याचा सुटी करतो आणि मग वाटपाक काय काय लागतं आता दाखवतोय. आता सगळे सुटी करून घेतलो आणि बॅटरी दाखवतो ना. इकडे आपला ट्रॅपचा काम चालू आहे, आणि तरी पण चटणी करूसाठी एका उठवलं आहे मी काम करेल. हां आता काय करतलं, मिरची आपल्या फक्त चटणीच करूची आहे, चटणी आणि भाकरी. किती मिरची घेतलं?
मासे काय लय नाहीत ना. किती मिरच्या घेतात सांग? घेतलंय 5-6. 10 एकच मिळाल्या इथे. नाही राहायचं. हे किती वेळ ठेवताला भिजत घालून? 5-1 मिनटं. तर असे मिरचे भिजत घालून ठेवचे लागतात आधी. ते भिजत घालून झाले काय मग आता वाटप काढतलं ना खोबरा. ओके. आणि त्याच्यात काय काय तर मग दाखवते तुमका. तर आपण आता चटणी बनवण्यासाठी काय काय घेतलं? खोबरा, लसूण, कांदो, मिरची आणि धने. हां, किती घेतात धने? थोडेसे धने. खोबरा घेतलं आणि आता तर सगळा वाटप लावून घेतलं ना. लसूण सोडून मिक्सरला लावून घेतलं. कोणतरी फोन करता बघ. तर बघा अशा प्रकारे कांदा बारीक करून घेतल्या, मिरची बारीक करून घेतल्या आणि खोबरा. आता हे सगळा मिक्सरला लावून घ्यायचा ना. ओके. हे बघा अशी चटणी काढून घेतलं, मासे धुवून घेतलं आणि असं कोकमा आणि मीठ. तर आता काय तेलाची चटणी करतोय. म्हणजे- तेल नाही वापरत, म्हणजे फोडणी नाही देत. फोडण्याक नाही देतं ना, बिना फोडणीची चटणी. हे बघा अशी बरोबर चटणी वाटून घेतली आणि ती याच्यात टाकतात आणि डायरेक्ट पाणी ओतून शिजत ठेवायची ना. हो. कोकम घालू पाहिजे ना. होय. घालतले, काहीच नाही. तर चटणी अशी ह्या करून घ्यायची पूर्ण ना. आता मीठ, चवीनुसार मीठ. ओके. चटणी अधिक आहे ना. तर आता कोकमा ना, किती घालतलो कोकमा? हे बघा, एवढे घालते. 7-8 कोकमा. तर आणि डायरेक्ट शिजत ठेवायचा. हो, नाही थोडं पाणी टाकते आधी. अच्छा. चांगलं असं ठेवून म्हणजे मिक्स करून घेते. तर आता गॅस फुल करून ठेवला ना. हो. गॅस फुल करून गॅसवर ठेवला. थोड्या वेळानं थोड्या वेळाने त्याला उकळ इलो काय शिजला ना. म्हणजे सोपी, एकदम सगळ्यात सोपी पद्धत. आता आपली चटणी राटामाटा करता. चटणी रेडी झाली. थोडीशी अजून सुकव पाहिजे ना. नाही झाली तशी. झाली? इतक्या लवकर झाली? हो. जग वाढून घेतात. शिजली. शिजली 5 मिनिटात रेडी. तर मित्रांनो आमची चटणी रेडी झाली आहे आणि ताज्या माशाची चटणी आणि भाकरी, तांदळाची भाकरी आणि चटणी आहे. आता टेस्ट करून बघतली ही दोघा. तर बघूया चटणी कशी झाली आहे. कशी झाली आहे रे? नक्की. ताजे मासे धरून आणलो आम्ही, बाबून आणि मी, आणि त्याची चटणी बनवताना भारी झाली ना. पेढे ताजेच होते ना, एकदम सणसणीत. ओके. चटणी आणि भाकरी. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही मासे आणलं, त्याची चटणी केलं. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.